तर मित्रांनो, वाजलेत रात्रीचे किती 11:30 वाजायला आलेत मला वाटतं. आम्ही आलो आहे अंगणवाडीशी. आता जस्ट व्हिडिओ एडिटिंग केली आणि अंगणवाडीशी आलो आहे. इकडे ह्या झाडांवर बघायला केलटी विलटी कुठे म्हणजे बसलीत काय, म्हणजे नंतर आणून बारवीर फोडायला. तर आता खाली जातो. इथे आमच्या इकडे ना आता पोरं पण आहेत कोणसोबत. वरती एडिटिंग करत होतो व्हिडिओ, गॅलरीमध्ये एडिटिंग झाली यूट्यूबची व्हिडिओ. तसंच मी खाली उतरलो. तर इकडे शेती आहेत ना, तर डुकरे वगैरे येतात रात्रीचे. त्यासाठी आलो इकडे. वरती आलेलो पहिला अंगणवाडीजवळ. ह्या झाडं आहेत ना इथे, त्याच्यावर केलटी म्हणजे बसलेली असतात. हा मिनी व्लॉग आहे. तर बघूया, 1-2 बॅटरी आणल्यात. एक हे वरती डोक्याला लावायची असते आणि अजून एक आहे पॉवरफुल. बघूया इकडे शेतांमध्ये कोण आलं आहे का. एवढं लवकर येत तर नाही, 11:30 म्हणजे 11:30 म्हणजे एवढं लवकरच झालं. कारण का 1-2च्या दरम्यान येतात ती आली तरी. तर बघूया आता, आली तर तुम्हाला पण दिसतील. पॉवरफुल बॅटरी आहे आपल्याकडे. चला. तर इकडे बघूया, ते मंदिराच्या त्या साईडला मित्रांनो पाहू शकता समोर. तुम्हाला दिसतंय का मला नाही माहीत नाही. अद्याप तर कोणी आलेलं नाही आहे. पाहू शकता. हेडची टॉर्च बंद करावी लागेल. हे बघा, कंचा बघा. तर इकडे खाली जाऊया. तर इथून गाव बघा मित्रांनो. रात्रीचं या साईडची नाही दिसत घर, इकडची दिसत आहेत. तर मित्रांनो, तिकडे कुत्रा भुकतोय पप्पी यांचा, बरंच चरतचा. त्याला समजलं इकडे चावू लागली, त्याला कोणतरी आले म्हणून इकडे. कारण की इकडे मी फिरतोय ना रस्त्याकडे, वरतून आलो अंगणवाडीकडून. बघ त्याला आवाज येतो त्याचा तिकडून. तर जातो घरी. तर मित्रांनो, आपल्याला काहीच बघायला भेटलं नाही. जर राखणीला असतो ना, आता राखण तर आमची चालू नाही झाली, तर राखणीला असतो ना 100% तुम्हाला बघायला भेटलं असतं कोण नाही कोणतरी. कारण रात्रीचं ना 1, 2 आणि 3 आणि सकाळी 4-5पर्यंत टाईम असतो. 1-2ला नाही जरी आली ना, म्हणजे डुकरे विकरे, तरी 3, 4 आणि 5 ह्या दरम्यान येतात. आणि 6च्या दरम्यान सकाळी जर आली तर पाहिजे, नाही तर 3, 4, 5 हा टायमिंग असतो त्या शेतांमध्ये येतं. पण अजून तरी चालू झाली नाही मला वाटतं इकडे यायची. मला पण आता माहीत नाही येतात का नाही इकडे आता. तर या शेतांमध्ये बघायला नाही अजून गेलो मी, कुठं आलेले असतात का नाही दिवसाची. मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर टाटा, बाय बाय. चला आता मी पण जातो झोपायला.